शेतकऱ्यांनी मोबाईल मेघदूत व दामिनी या ॲप्सद्वारे हवामान व पीक माहिती, अवकाळी वीज क्षेत्र माहिती घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. आपल्याचप्रमाणे इतर शेतकऱ्यांनी वेळोवेळी जर आपल्या पिकांमध्ये हंगामी अंदाज घेतला तर त्यांच्यामध्ये जे कामं चालू असतात शेतातले, त्या दरम्यान फवारणी असेल, पेरणी असेल किंवा इतर जे बुरशीनाशकं कीटकनाशकं आपण मारताय किंवा इतर काढणीची अवस्थेमध्ये होणारं मुख्य पीक असताना शेतामधून निघताना जो मुख्य नुकसान होतं ते टाळता येईल. अशा प्रकारे आपण जर लाभ घेतला तर पीक लागवड ते काढणी दरम्यान तर फक्त फवारणी आणि इतर नियोजन म्हणजे तुमचं निंदण डवरणं चालू असतं त्या दरम्यान जर पाहिलं तर आपण साधारणपणे त्यामध्ये एकरी 4,000 रुपये किंवा जवळपास 3,000 रुपये तुमचे वाचलेले दिसतात. आणि इतर यामध्ये जर काढणीची अवस्था असेल तर त्यावेळेस जर वेळेत जर झाकलं नाही गेलं तर पिकाचा जो काही तुमचा ग्रेड किंवा त्याची जी अवस्था असते भिजलेली काढणीच्या वेळेस नेमकी, त्यामुळे जो बाजारभाव त्याचा खाली जातो आहे ते जे नुकसान आहे ते आपल्याला टाळता येतं. एकंदरीत पूर्ण पिकाच्या दरम्यान काढणीच्या दरम्यान जर व्यवस्थित अंदाज असेल तर त्यावेळेस शेतकऱ्याचं पूर्ण उत्पादन देखील वाचू शकतं. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो आपण आपली माहिती मिळवत चला. वेगवेगळे जिल्हावार जे काही जिल्हा हवामान केंद्र आहेत, कृषी हवामान केंद्र आहे, त्यांचं बुलेटिन आपण इतर शेतकऱ्यांना देखील वाचून आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुप माध्यमातून जे येत आहे ते मंदिरावरची जी आपली नेहमीची प्रार्थना होते त्यानंतर जर माईक असेल किंवा एखादा लाऊडस्पीकर असेल त्याद्वारे वाचून आपण त्यांना या गोष्टीची माहिती देत चला. तुमचंही वाचेल, इतरांनाही वाचवा. याप्रमाणे त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांना होणारं नुकसान टाळण्याकरता मदत करा. आणि दुसरं म्हणजे शेती ही नवीन तंत्रज्ञानाची जोड असल्यामुळे कृषी विज्ञान केंद्राच्या या केंद्रांमध्ये एक असं आहे की तंत्रज्ञानाचा पण प्रसार म्हणून करण्याचं एक चांगली संधी असते. त्यामध्ये आपण नवीन तूर वगैरे इतर बियाणं जे घेता ते जर घरगुती तपासणी वगैरे करून जर देण्यात आलं तर त्यामुळे त्या शेतकऱ्यांना आपण चांगलं बियाणं उपलब्ध करून देऊ शकतो. फक्त आपल्याला ते चांगलं वागवावं लागेल आणि शिफारस तंत्रज्ञानाने ते काढावं लागेल. एवढी आपण काळजी घेऊन जर त्यांना दिलं तर त्यांना पण कमी भावात रास्त भावात ते गावातच उपलब्ध होईल. आणि तुमचंही जे उगवण शक्ती तपासून देणारे शेतकरी आहेत, तंत्रज्ञानाने नवीन पीक घेणारे शेतकरी आहेत, त्यांच्याद्वारे त्यांचं पण घरची मिळकत थोडीफार हातभार लागून बाजारात जाणारं हे नवीन वाण किंवा नवीन तंत्रज्ञानानं नवीन आलेलं वाण बियाणं हे तुमच्याकडे तुम्हाला विक्री करता येईल. असो, धन्यवाद. जिल्हा कृषी हवामान केंद्र, कृषी विज्ञान केंद्राद्वारे मी टी.एस. देशमुख आपले आभार मानतो. अशाच प्रकारे आपण प्रयोगशील शेतकरी व्हावे आणि इतरांना प्रयोगातून सतर्क करावे. धन्यवाद.